गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ शिवतेजी वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बाळाला 12 दिवस झाले म्हणजे बारीची पूजा कशी करायची हे तुम्हाला या व्हिडिओ दिसणार आहे. मला आंघोळीसाठी तर शेपा, कडू जिरे, कडुलिंबाचा पाला असं वाटण्याचं मिश्रण करून दिलं होतं. असं हे सर्व करतात. आजीला काय काम आहे? ते 6 महिने झालं टोचवला. 12 दिवस झालं. 12 दिवस झालं नाही टोचायचे का? 6 महिने झालं टोचायचे. 6 महिने तोडणार का तो स्वतः नाही तो शांत झाला का? इथं मम्मी माझी सासूबाई वगैरे सर्व ते निवद बनवत होते. निवदासाठी आम्ही इथं बनवलं होतं. मी तिची भाजी, भाकरी, दाळ भात असं बनवलं होतं. कोणी पूर्णचाही नैवेद्य करतं, पण आमच्या घरातलं हे पहिलंच आहे. आम्ही आजूबाजूच्या बायकांना विचारून आम्ही पूजा केली होती, कारण आमच्या घरात पहिलं बेबी होतं सासरकडून आणि माहेरकडून पण. त्यामुळं कारण माझ्या मम्मीला आणि माझ्या सासूबाईंना यातलं काही एवढं माहिती नाही आहे. आम्ही बाकीचं सगळं विचार वगैरे करून म्हणजे सर्वांना विचारूनच आम्ही सर्व काही हे केलं. त्यानंतर ईद पूजा मांडलेली होती मम्मी आणि आम्ही बाय मागून येत होतो आणि बाळाला घेऊन माझे सासरे तिथं उभे होते, कारण की मम्मी मांडत होती तिथं पूजा. म्हणजे मम्मी सांगत होती माझ्या सासून, आम्ही विचारलेलंच होतं कारण दुसऱ्याला आम्हाला एवढं काही माहित नव्हतं. हे असे 12 दगड स्वच्छ धुवून घ्यायचे असतात आणि तसे आपल्या सासरकडून माहेरकडे असे बांधायचे असतात. ते बांधून घेतलेले होते. मग इथं सासूबाई पूजा करत होत्या. सासूबाईंनी इथं सर्व पहिले आपले जे 12 दगड बांधलेले होते त्यांना स्वच्छ धुवून घेतलेलं आणि आपला जो नैवेद्य वगैरे होता तो दाखवायचा होता. आणि इथं बारीची पूजा असं डायरेक्टली एक पाऊच भेटतं जिथं बांगड्या वगैरे किंवा हळदी कुंकवाचा बाजार वगैरे करतात तिथं तुम्हाला हे सर्व साहित्य भेटून जाईल. पाचीच्या पूजेचं पण भेटून जातं, पण पाचीच्या दिवशी आम्ही हॉस्पिटलला असल्यामुळे आम्ही काय ती पाचीची पूजा करू शकलो नाही. त्यामुळे इथं आणि मेन इथं सटवाई असती. इथं सोन्याची किंवा चांदीची सटवाई तुम्ही बनवू शकता. सासर कुणीही ते सासरे किंवा आपले मिस्टर वगैरे घेऊन येत असतात ते, आणि ते बाळाला घालायचं असतं. आणि ते बघू शकता 10 हळदी कुंकू वगैरे लावून घेतलेलं होतं. ते धुवून वगैरे सर्व देव पाण्यानी आणि त्यानंतर ते 10 हळदी कुंकू आल्यानंतर ते जे फळ फूळ म्हणजे बोरं वगैरे ते काहीतरी सगळं एका पाऊचमध्येच येत असतं. इथं मी प्रत्येक गोष्टीचं नाव सांगणार नाही, पण मग नाही का तरी तुम्ही घरच्या घरी करणार असाल तर सगळं सोपं पहिल्यांदा करत आहात तर रेडीमेड पाऊचच सोपं पडतं. त्यात सर्व काही येऊन जातं. हे माझ्या सासरून आणलेलं होतं त्यांनी हे सर्व काही. आणि या दोघी मस्त पूजा करत होत्या आणि इकडं माझे सासरे बाळाला घेऊन उभे होते. आजी पण नॉर्मल उभी होती आणि पप्पा व्हिडिओ शूट करत होते आणि मग या साईडला उभी होती. ती घरी गेली होती, ती घरून आता येणार होती. 2 मिनिटात ती येऊन जाईल. इथे फक्त साई नव्हता कारण त्याला सुट्टीच भेटलेली नव्हती. कामावरून आली होती मैया तिकडून. इथं मस्त पूजा. तुम्ही पूजेतलं साहित्य तुम्ही मला तरी वाटतं रेडीमेडच घेऊन यावा ते बारीच्या साहित्यात. ही पूजा खूप सिंपल असते. इथं काही नाही, आपला साधा पूर्णचा नैवेद्य किंवा तुम्हाला सांगितलं भाजी भाकरी म्हणजे मेथीची भाजी भाकरी आणि दाळ भात असा नैवेद्य आम्ही इथं दिलेला होता. वाटलं तुम्ही गोळ्याचा खाडा ठेवू शकता. आम्ही एवढं काही केलेलं नव्हतं कारण आम्हाला ऍक्च्युली सर्व काही माहिती नव्हतं. शेजाऱ्यांनी जेवढं सांगितलं तेवढं आम्ही केलेलं होतं. अशा प्रकारे आमची छोटीशी पूजा इथं झाली होती. आणि मग पहिले सासूबाईंनी पूजा केल्यानंतर मी पण तिथं हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलेलं होतं. इथं ती सोन्याची सटवाई होती ते आणलेली आणि ते पूजून झाल्यानंतर ती सटवाई आम्ही घेऊन गेली आणि बाळाच्या गळ्यामध्ये ती गाठून आणलेली होती. आणि मग गणपती आणलेला होता माझ्या सासूबाईंनी तो आणि ती सटवाई आम्ही नंतर बाळाच्या गळ्यात घातली. ती खूप पातळ असते आणि थोडं रिस्कीच असतं ते गळ्यात घालणं, पण थोड्या वेळापुरतं का महिना आम्ही बाळाला ते घालून घेतलं होतं. हा जो नाडा होता ते आम्ही हा नाडा नंतर घेऊन गेलो. बाळाच्या हातामध्ये घालायचा होता तो.
इथं मम्मी त्यांच्या मस्त गप्पा चाललेल्या होत्या. इथं नैवेद्य दाखवून झालेला. ही सासरच्यांनीच करायची असते ही पूजा. बाळ मस्त झोपलेलं होतं. सासरे मस्त घेऊन उभे होते. त्यांना आजी पण होती तिथं माझी. इथं आमची दही हिरवगार असं मस्त शेत दोन्ही साईडला गहू वगैरे पेरलेले आहे आणि दुसऱ्या साईडला रोडच्या तिथं ऊस लावलेला आहे. खूप मस्त आणि फ्रेश फ्रेश वातावरण वाटत होतं तिथं. आणि तिथं ते बंद बांध केलेलं आहे तिकडं त्या साईडला. तिथं पूर्ण हा ओढा आहे. या ओढ्यामुळेच आमच्या घरात पाणी शिरलेलं होतं आत्ता मागं. इथं दुपार झाली होती. पुणेची शाळाही सुटलेली होती. मी पण त्याच शाळेमध्ये होते. इथं मी बाळाला घेतलेलं आणि आम्ही पूजा दोघांनी मिळून केलेली. इथं हळदी कुंकू बाळाच्या डोळ्यात जाऊ नये म्हणून मग मी हळदी कुंकू बाळाला लावला नाही. मम्मी बोलली की त्याला थोडी अगरबत्तीची उदी काढून लाव. मी पहिल्यांदा आज कोणती तरी पूजा हे केली होती आणि मग माझे मिस्टर पण हे करत होते, अगरबत्ती वगैरे ओळून लावत होते. मी बाळाला अशी घेऊन पहिल्यांदा बसले होते. खूप वेगळं असतं जेव्हा आपल्याकडे एक छोटं बाळ येतं तेव्हा आपण प्रत्येक गोष्टीत त्याचा विचार करत असतो. अशा प्रकारे इथं आमची पूजा झालेली होती आणि ती सटवाई वगैरे तुम्ही बघू शकता. इथं हळदी कुंकू नाडा आणि ती सटवाई मेन असते. ते साबरकांडी हळदी ते पाच जे असतं ना आपलं हळकुंड सुपारी वगैरे ते होतं. आणि ते शेपा वगैरे आणि एक पाळणा होता आणि एक नारळ आजीने म्हणजे असंच आमच्या इथं बिरोबा आहे. इथं बाळाचं दर्शन करून घेतलेलं. तिथं बिरोबा आहे तर आजीने नारळ आणलेलं त्याच्यासाठी फोडायला. इथं बिरोबाचं मंदिर आहे कारण तुम्हाला माहिती असं रानावरणामध्ये एक म्हसोबा किंवा बिरोबा असं असतात. आमच्या इथं बिरोबा पण आहे आणि म्हसोबा पण आहे. आणि बिरोबाची जत्रेचा आम्ही तो एक मी व्हिडिओ टाकलेला तो बिरोबाच्या जत्रेचाच होता. इथं माझ्या मिस्टरांनी नारळ फोडून घेतलेलं. ज्या साईडला आमचा म्हसोबा आहे वावरातला तिथं तिकडच्या दिशेला तोंड करून त्यांनी ते फोडून घेतलेलं. पप्पा व्हिडिओ काढत होते. मी बाळाला मम्मीकडे देऊन दिलेलं कारण खूप ऊन होत आलं होतं. दुपारचं ऊन होतं तर मम्मी बोलली की मी बाळाला घेऊन जाते. मम्मी बाळाला घरी घेऊन गेली आमच्या आधी. हे बघू शकता. जास्त काही नसतं या पूजेमध्ये. खूप साधी आणि सिंपल पूजा आहे. फक्त आपण पहिल्या वेळेस करतो त्यावेळेस आपल्याला काही माहीत नसतं. मग इथं पप्पांना सांगितलं होतं की सटराई उचलून घ्या. मग त्यांनी सटराई वगैरे घेऊन टाकलेली. इथं जो नाडा होता तो पण बोलले की तो बाळाच्या हातात बांधायचा असतो. मग माझ्या सासऱ्याने तो बाळाच्यासाठी तो नाडा पण घेऊन टाकलेला आणि सर्वांनी एक एक करून तिथं पाया पडून घेतलेल्या आणि आम्ही सर्व आता घरी चाललेलो. आणि बारीच्या दिवशी सगळ्यांना माहीत होतं बारीच्या दिवशी की माझे सास सासरे येणार आहे. आमचं लॉकडाऊनमध्ये लग्न झाल्यानंतर म्हणजे कोणीच कोणाला भेटलेलं नव्हतं. फक्त आमची फॅमिली एकमेकाला ओळखत होती आणि बाकीचे नातेवाईक नाही. तर सगळ्यांना कळलं की आज ते आलेले आहे. तर आमचं संध्याकाळी घर भरून अंगण भरून इतके पाहुणे आलेले होते. ते सर्व काही कॅप्चर करता आलं नाही. पण मग तुम्ही समजू शकता की म्हणजे खूप धावपळ झाली त्या दिवशी आमची. आणि बारीच्या दिवशी खूप मस्त वाटलं. इथं मी आणि माझे मिस्टर आलेले होते. ते बोलत होते किती छान वाटतंय हिरवं शांत असं. कारण पुण्यामध्ये तुम्हाला माहिती किती वर्ष होत असते. इथं खूप सायलेंट होतं. आणि इथून जाता जाताच आमच्या घराच्या स्टार्टिंगला इथं म्हणजे जास्त करून असं कोंबड्या वगैरे शेळी असं म्हणजे जास्त आहे. तर इथं हे खुरडं होतं आमच्या घरासमोरच आहे. त्याच्यामध्ये ससेसुद्धा होते. आणि हे बघू शकता हे आमचं अंगण आहे. इथं खुर्च्या वगैरे टाकून ठेवलेल्या आहे. सर्व हातपाय धुत होते. आजीने मला फोन माझा देऊन टाकलेला आणि आम्ही घरात गेलेलो होतो. इथं मम्मी बाळाला परत एकदा गुंडळत होती. मस्त तो झोपलेला होता. त्या मम्मीने झोपी लावलेलं दोन्ही साईडला लोड बनवून.
इथं बाळाची आजी बाळाला घेऊन बसलेली होती आणि तर सागर दादा वहिनी सर्व काही आलेले होते, कारण कंटिन्यू कोणी कोणी चालू होतं, एक झालं का एक घरात यायचं. सागर दादाचा मुलगा बघा तुम्ही कसा झोपलेला होता. सासूबाई म्हणत होते की मला घेऊ नको, ते दरवेळेस तसंच करत असतात. चला तर भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.